नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला मूग डाळीच्या पिठापासून भजी बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा ही मूग डाळ टाकून घेऊया। तुमच्याकडे जर मूग डाळीचं पीठ असेल तर घेतलं तरी चालेल। आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। बारीक करून घेतले बघा मिक्सरला। तर अशा पद्धतीत बघा बारीक झालेले आहे। 4 कांदे बघा मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे भांडं घेतले बघा मी ह्याच्यात बारीक करणार आहे। आणि ह्या बघा 6 ते 7 मिरच्या तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या। ह्या 2-3 मिरच्या बिन तिखटाच्या आहेत। बघा ह्या 3 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि देशी कोथिंबीर आहे बघा मी देठासकट घेतलेली आहे। आता मी तुम्हाला ह्याच्यात बारीक करून देते। मला जर 4-5 कमेंट आले तर ह्याच्यात बारीक नाही होत, पण ह्या भांड्यामध्ये बारीक लय होते, तुम्हाला दाखवते बघू। त्यासाठी मी मोठे मोठे बघा कांदे पण त्यात टाकलेले आहेत। आता बघा आपण ह्याला फिरवून घेऊया। बारीक झालेले आहे बघा, बघा किती बारीक होते, असं होते बघा। आणि मी ते कोथिंबीर बी ना थोडी मोठी मोठीच होती माझी, आणि बघा कांदे पण मोठे होते, तर असं बारीक होते। तर आता आपण बनवायला घेऊया। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे कांदा ते बारीक केलेलं। तुम्हाला जर उभा पाहिजे असेल ना भजायला तर उभा घेतला तरी चालेल। काढून घेतले बघा सगळं। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि हे जे पीठ आपण जे मिक्सरला बारीक केलं होतं ते टाकून द्यायचं। तुम्हाला जर ती चॉपर घ्यायचं असेल ना तर त्याची लिंक मी ह्याच्या खाली देते, रेसिपी खाली। चवीनुसार मीठ, 2 चिमूट बघा ओवा घेतलेला आहे, तो असा चोळायचा हातावर जरा आणि मग टाकायचा। आता हे मिक्स करून घेऊया पहिला आपण, आणि थोडं थोडं पाणी टाकून कालवून घ्यायचं। कारण कांदा जर एकदम बारीक केलेला असला की नाही मग लय पाणी लागत नाही बघा, मस्त भजी होतात। मला भरपूर अशा कमेंट आलेल्या की मुगाच्या डाळीच्या तुम्ही पिठाच्या दाखवा म्हणून। बघा अशा पद्धतीत मी कालवून ठेवलेल्या। तर तुम्हाला जर ह्यात जर पाहिजे असेल तर खायचा सोडा थोडासा टाकायचा, नाही टाकला तरी पण चालतंय। तेल गरम होस्तोवर बघा हे थोडंसं असं लूज होतं, मग त्याला चांगलं असं फेटून घ्यायचं। तेल गरम झालेलं आहे, आता बनवायला घ्यायचे बघा। त्यात काय पाणी वगैरे टाकायचं नाहीये, घट्ट मळलं नाही, थोडंसं असं साधारण घट्ट मळलेलं आहे बघा। त्यात थोड्याशा वेळानं बघा ते आपाप थोडं पातळ होतं। छोटे छोटे टाकायचे मीडियम गॅसवर। कढई छोटी आहे, मी आता थोडेसे टाकून घेतलेले आहेत बघा। एकदम मस्त होतात आणि चवदार होतात एकदम बघा। बघा कसा कलर मस्त आलेला आहे आणि खायला एकदम छान लागते। तर आता हे काढून घेते मी, आणि तेल जास्त राहत नाही याला। बघा किती मस्त झाले, ते कुरकुरीत होतात एकदम बघा। अशा पद्धतीने आता मी सगळे बनवून घेते। बनवून झालेत बघा, एकदम मस्त असे कडक असे कुरकुरीत असे होतात, 1 नंबर लागतात। जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।